गेल्या 1.5 वर्षापासून संपूर्ण मंदिर जे आहेत ते बंद होते. कोरोनाचा काळ असल्याने महाराष्ट्र शासनाने सर्व मंदिरं बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे श्री संत गजानन महाराजांचे मंदिर जे विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाते हे सुद्धा या ठिकाणी बंद होते. पण आज 7 ऑक्टोबर रोजी हे मंदिर खुले केले आणि या ठिकाणी भाविकांची गर्दी या ठिकाणी वाढताना दिसलेली आहे आणि संत गजानन महाराजांच्या जयघोषानं हा परिसर पूर्णतः या ठिकाणी दुमदुमला आहे. अनेक भाविक जे आहेत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दररोज 9,000 भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ या ठिकाणी घेणार आहेत आणि ई पासद्वारे या ठिकाणी दर्शन त्यांना घेता येणार आहे. त्याचबरोबर 65 वर्षावरील जी व्यक्ती आहेत, गरोदर महिला आहेत आणि 10 वर्षातील बालकांना या ठिकाणी दर्शनाचा लाभ सध्या तरी घेता येणार नाही. आता आपण माझ्या मागे पाहू शकता की मंदिर परिसर या ठिकाणी खुला झाल्याने या ठिकाणी भाविक आलेले आहेत. काही भाविक या ठिकाणी आलेले आहेत तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधू. कुठनं आलात आपण? शेगावचाच आहोत प्रॉपर. कसं वाटते आता मंदिर? एकदम मंदिर उघडल्यानंतर सर्व सुफलाम सुफलाम वाटून राहिला आणि जे शेगावचा जे सर्व थांबलेला होता विकास आणि लोकांचे आर्थिक मानसिक विकास ते आजपासून सर्व सुरू होणार आहे. माताजीची कृपा आणि गजानन महाराजची कृपा आजपासून सर्व व्यवस्थित चालू होऊन जाईल. गजानन महाराजांविषयी अपाट श्रद्धा आहे त्यामुळं भाविकांचे श्रद्धास्थान उपलब्ध झाल्यामुळं एकदम असं आनंदी वातावरण निर्माण झालं. परमेश्वराकडे कोरोना हा संपुष्टात झाला पाहिजे. आपल्या भारतातूनच नाही तर जगातून हा कोरोना हजार जो आहे जी महामारी आहे ही संपुष्टात आली पाहिजे एवढी गजानन महाराजांकडे मी विनंती करतो.